नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे एम निखिल्स किचन मराठी. आणि आजची थंडगार रेसिपी आहे मलाईदार लस्सी. तर ही मलाईदार लस्सी कशी बनवतात पाहून घेऊया झटपट. पहिल्यांदा मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखर ही आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे, कारण की लस्सीमध्ये जेव्हा आपण ही अख्खी साखर टाकतो तेव्हा विरघळायला थोडा टाईम लागेल. त्यामुळे आपण ही साखर वाटून घेत आहोत. साखरेसोबतच आपण त्यात वेलची पावडर घेत आहोत. वेलची पावडरचा स्वाद हा खूपच मस्त येतो लस्सीमध्ये. आता हे दोन्ही मिश्रण आपण बारीक करून घेणार आहोत. चला तर आपली बारीक करून झालेली आहे पावडर. पाहू शकता एकदम फाईन पावडर झालेली आहे. तर ही पावडर आता आपण साईडला ठेवूया. आता मी 1 वाटी दही घेतलेलं आहे. हे 1 वाटी दहीमध्ये आपल्याला 2 ग्लास लस्सी तयार होते. त्याचसोबत मी आईस क्यूब घेतलेला आहे. बर्फामुळे हा थंडगार लस्सी होते, त्यामुळे खूपच मस्त लागते लस्सी प्यायला. आता मी ही वेलची पावडर आणि बारीक केलेली साखर घेतलेली आहे. हे 3 चमचे मी आता साखर घेत आहे ह्याच्यामध्ये. जास्त तुम्ही कमी जास्त करू शकता. गोडचं प्रमाण तुम्हाला जसं गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता हे मिश्रण पुन्हा एकदा मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि मस्तपैकी आता हे बारीक झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही लस्सी आपली ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. तर मी 2 ग्लास घेतलेले आहेत. आता मी लस्सी ग्लासमध्ये ओतत आहे. तुम्ही पाहू शकता की मस्त लस्सी आता आपली झालेली आहे. टेस्ट ही खूपच मस्त येते लस्सीची. तर 1 ग्लास दहीमध्ये आपले 2 ग्लास लस्सी तयार होते. तर हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. तर हे असे आपले 2 ग्लास लस्सीचे भरलेले आहेत. आणि लस्सीची चव अजूनच वाढवण्यासाठी आपण त्यात मलाई ॲड करणार आहोत, कारण की आपल्या रेसिपीचं नावच आहे मलाईदार लस्सी. तर मी ही मलाई घेतलेली आहे फ्रेश, एकदम फ्रेश क्रीम. ते आपण ह्याच्यावर लावून घेऊया. ह्या मलाईमुळे ना लस्सी खूपच मस्त लागते. आणि उन्हाळ्याच्या दिवसात लस्सी पिण्याचं सुख हे खूपच मस्त असतं. मलईमुळे लस्सीची चव ही अप्रतिम झालेली आहे. तर ती चव अजून वाढवण्यासाठी आपण ह्यामध्ये ड्रायफ्रूट्सही ॲड करत आहोत. तर मी हे काजू आणि बदाम थोडे वाटून घेतलेले आहेत. तर ते आपण लस्सीवर आता लावून घेत आहोत. त्याच्यामुळे खूपच पौष्टिक अशी लस्सी आपली तयार होत आहे ड्रायफ्रूट्समुळे आणि मलईमुळे. तर अशी ही खूपच कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी रेसिपी थंडगार मलाईदार लस्सी तुम्हाला नक्की आवडली असेल ही मी आशा करतो. तर तुम्ही नक्की एकदा घरी ही रेसिपी करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा की कशी होते ही लस्सी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा, जेणेकरून खूप सारे लोक हा व्हिडिओ पाहून ही रेसिपी बनवू शकतील. धन्यवाद.